नमस्कार मंडळी, आज आपण करतोय टोस्ट सँडविच, मसाला टोस्ट सँडविच। यामध्ये आपण पनीर आणि चीज दोन्ही घालणार आहे। चव अतिशय अप्रतिम होते याची, अगदी रोड साईड मिळते अगदी तशी। दुसरं असं यामध्ये हिरवी चटणी आणि जो मसाला लागणार आहे त्याची रेसिपी देणार आहे आणि स्पेशल टिप्स पण देणार आहे। तर नक्की बघा। तर आपल्या सँडविचची जी चव असते ती आपल्या चटणीवर खूप डिपेंड असते। तर चटणी आपण करायची, अर्धी वाटी घेतली आहे मी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 1 इंच आलं, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला। डाळं किंवा खोबरं यातून काही घेऊ शकतात। तर मी पाववाटी खोबरं घेतलं आणि डाळं घेतलं आहे अगदी 1 चमचाभर। तर तुम्ही दोघांपैकी एक घेऊ शकता। दोन्ही नसेल तर तुम्ही काजू पण घालू शकतात किंवा रतलामी शेवसुद्धा घालू शकतात। आता याच्यामध्ये टिप अशी की जेव्हा आपण मिक्सरमध्ये याला बारीक करणार आहोत तेव्हा बारीक करतानाच लिंबूचा रस घालायचा, त्याशिवाय 1 चमचा तेल घालायचं। त्याने काय होते, आपल्या चटणीचा जो रंग आहे ना तो मस्त हिरवा राहतो आणि याच पद्धतीची त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही। आता मसाला, तर मसाला रेडीमेड मिळतो पण चला आपण घरीच बनवूया। तर यासाठी 1 टीस्पून घेतली आहे मी भाजलेली सोप, 1 टीस्पून भाजलेलं जिरं, 1 टेबलस्पून भाजलेली सोप, 1 टेबलस्पून घेतले आहे मी भाजलेलं जिरं, 1 टीस्पून घेतले मी काळी मिरी, 1 चमचाभर घेतले लाल तिखट, चमचाभर भाजलेल्या धन्यांची पावडर आणि तेवढंच घेतलं आहे मी चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आता हे मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचं आहे की आपला मसाला तयार आहे। याने आपल्या सँडविचची चव अगदी मस्त येते। तर आता आलू मसाला करूया, म्हणजे बटाट्याचा मसाला। त्यासाठी अगदी अर्धा चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली का जिरं तडतडलं की त्यामध्ये मी ठेचा घातलेला आहे। त्याच्यामध्ये मी मिरची, कढीपत्ता पण बारीकच करून टाकलेला आहे आणि आलं याचा ठेचा घेतलेला आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये ना थोडंसं पाव लिंबू पिळून टाकायचं, त्याने एक टँगी टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ तयार होतं। आता आपली पूर्वतयारी जवळजवळ झालेली, मी कांदे, काकडी आणि टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे। तर ब्रेडला लावायचं आहे आपण बटरच्या ऐवजी मी इथं घरातलं आपलं जे लोणी निघतं ना तेच घेतलेलं आहे। तुम्ही बटर पण वापरू शकतात किंवा लोणी पण वापरू शकता, मात्र नक्की लावा। त्याने काय होते, आपली चटणी जी आहे ना तिच्यामुळे आपला जो ब्रेड आहे ना तो सॉगी होत नाही आणि एक चव पण छान येते। तर तो घातलेला आहे। त्यानंतर आपला आलू मसाला घालायचा। सगळ्यात आधी आलू मसाला याचा घालायचा आहे की त्याने ती मस्त असं बाइंडिंग येतं आपल्या टोस्ट सँडविचला। तर सगळ्यात आधी आपण घालायचा आलू मसाला। तो आलू मसाला मी छान पैकी घालून घेतलेला आहे। आणि त्यानंतर दुसरी गोष्ट ही, यासाठी मी जो ब्रेड वापरला आहे तो मोठा ब्रेड जो आहे तो सँडविच ब्रेड तो घेतलेला आहे, म्हणजे आपल्या ब्रेडची अगदी दुप्पट साईज असते, थोडासा जाड पण असतो। त्याचे सँडविच अतिशय छान होतात आणि भरपूर मसाला एका ब्रेडवर पण राहतो। त्यानंतर कांद्याचे स्लाईस घेतलेले मी, कांद्याच्या स्लाईसऐवजी तुम्ही बारीक चिरलेला कांदासुद्धा वापरू शकता। त्यानंतर टोमॅटोचे स्लाईस घेतलेले मी, तो कांदा टोमॅटो याशिवाय जर बीटरूट असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, परंतु आज मी काही ते घेतलं नाही आहे। आणि त्यानंतर आपण काकडी घेणार आहोत। तर काकडी मी सोलून घेतलेली आहे छानपैकी आणि त्याचे पातळ असे स्लाईस केलेले आहेत। तर काकडी आपण सगळ्या ब्रेडवर मस्तपैकी सँडविचवर लावून घेऊया। तर बघा अशा तऱ्हेने आपण घेऊया। आणि दुसरं म्हणजे आता हा ब्रेड मोठा असल्यामुळे माझ्या सँडविचचं जे इलेक्ट्रॉनिक सँडविच मेकर आहे त्यामध्ये काही हा बसणार नाही, त्यामुळे आपण तव्यावरच करणार आहे। तर बघा अशा तऱ्हेने आपण सगळे मस्तपैकी त्याच्यावर काकडी घालून घेऊया। काकडीचे बारीक स्लाईस करायचे, त्यामुळे चव ना अतिशय मस्त येते। आणि बटर लावताना दोन्ही साईडनी लावा आणि चटणी मात्र एका साईडनी दोन्ही ब्रेडला लावायची आहे। वरतून घालायचा आहे मस्तपैकी आपला सँडविच मसाला जो आपण घरीच तयार केलेला आहे आणि चव त्याची ना अप्रतिम झालेली, मस्त अगदी चवीला अगदी मस्त झालेला आहे तो। तर सँडविच मसाला घालायचा, याने चव छान लागते आणि मसाल्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ असल्यामुळे वरतून मीठ घालायची गरज नाही। आता इकडे मी एक थोडंसं पनीर जे आहे ना ते किसून घेतलं आहे, तुम्ही त्याचे तुकडे घेतले ना तरीसुद्धा चालेल। तर पनीर घालून घेतलेलं आहे मी। पनीरमुळे ना टेस्ट अजून छान येते, परंतु पनीर आणि चीज दोन्ही गोष्टी तुम्ही स्किप करू शकता। त्यानंतर आपण याच्यावर घालणार आहे चीज। तर चीजमध्ये माझ्याकडे स्लाईस चीज आहे, तर स्लाईस चीज पण घालणार आहे मी आणि मोझरेला पण घालणार आहे। दोन्ही चीजची ना चव वेगळी येते, त्यामुळे दोन्ही चीज घालणार आहे। आणि वरती एक स्लाईस चीज पण घालते, त्यानी चव ना अतिशय मस्त येते। आणि आता चटणीचा भाग जो आहे ना तो आतल्या बाजूनी घ्यायचा आहे आपल्याला। वरती थोडासा अजून मसाला टाकते
आणि हा थोडंसं प्रेस करून घ्यायचा हाताने जरासं. त्यानंतर आता आपण भाजण्यासाठी तवा ठेवलेला आहे. तवा थोडासा गरम करायचा, त्यावर थोडंसं बटर घालायचं आणि आपण काय ठेवायचं, आपला सँडविच त्यावर ठेवायचा. सँडविच त्यावर ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला वजन मात्र ठेवायचं आहे, कारण हे छानपैकी प्रेस झालं पाहिजे. टोस्ट सँडविच ना छान प्रेस झालून त्याला जर कलर येतो ना, तेव्हा तो अतिशय मस्त लागतो आणि आपलं चीज पण त्यांनी छान मेल्ट होतं. तर बघा, एका बाजूने छान भाजून झालेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण मी मस्त भाजते आणि वरच्या बाजून आपण थोडंसं पुन्हा बटर किंवा लोणी घालून घ्यायचं आहे. थोडीशी हिरवी चटणी पण घालूया, त्याने अगदी मस्त चव येते. अशा तऱ्हेने हवी असल्यास तुम्ही बारीक शेवसुद्धा घालू शकता. तर आपला सँडविच बघा अगदी मस्त झालेला आहे. वरतून आपण थोडंसं पनीर घालूया डेकोरेशनसाठी, त्याचबरोबर थोडंसं चीज पण घालून घेऊया. तर आपला दोन्ही बाजूनी मस्त भाजून आपला सँडविच तयार आहे. तो छान कट करून घेतलेला आहे मी. अतिशय मस्त झालेला आहे. चटणीचा रंग बघा किती छान अप्रतिम असा रंग आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघाल. चीज टोस्ट सँडविच, मसाला सँडविच. थँक्यू.